नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत तिळाचं तिळकूट। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 20 लसणीच्या पाकळ्या। लसणीच्या पाकळ्या जरा छोट्या आहेत। 1 वाटी काळे तीळ, 6 लाल मिरच्या, तुम्हाला पाहिजे तर मिरची पावडर वापरू शकता, चवीनुसार मीठ। तीळ आपण आता तव्यावरती भाजून घेणार आहोत। पॅन तापलं आहे, थोडेसे तीळ घालून घेऊया। तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे। गॅस स्लो ठेवला आहे। तीळ भाजून झाले आहे, काढून घेऊया। तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया। मिरच्या घालूया। लसूण, चवीनुसार मीठ। आता राहिलेले तीळ घालून घेऊया। आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया। तिळाचं तिळकूट बनवून तयार आहे। हे मी भाकरीबरोबर खाण्यासाठी म्हणून तिखट बनवलं आहे। तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी मिरच्या वापरू शकता। हे तिळकूट तुम्ही भाजीमध्ये पण वापरू शकता। आणि दुसरे जे लांब तीळ असतात त्याचं पण अशा प्रकारे तिळकूट केलं जातं। तर अशा प्रकारे हे तुम्ही तिळाचं तिळकूट करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।